सकाळच्या कोवळ्या उन्हात नालेलं घराचं अंगण, हिरवीगार परसबाग, जिथे मातीचा सुगंध आणि पानांवरील दवबिंदू, अंगणातल्या तुळशीचा तो सात्विक सहवास मनाला एका वेगळ्याच दुनियेत घेऊन जातात. फुलांचा दरवळणारा सुवास, वाऱ्याच्या तालावर डुलणारी पाने, फुले, पानांना लपलेली फळे, रंगांची ती उधळण, परसबागेत जणू साक्षात सौंदर्याचंच अंगण. नसावा सुगंध याला, तरीही रूप याचे न्यारे, भुलून जाती याच्यावरी उन्हातले हे वारे. निसर्गाच्या कॅनव्हासवर उमटलेला एक हळवा रंग, कांचन बघताच मन होते चैतन्यात दंग. वाऱ्याच्या झुळकीसोबत जेव्हा कढीपत्त्याचा वास दरवळतो, तेव्हा समजावं की तृप्तीचा रसास्वाद इथेच आहे. विहिरीचं पाणी भरताना रहाटाचा एक विशिष्ट प्रकारचा कर्कश पण लयबद्ध आवाज येतो. गावच्या जीवनातील हा एक अविभाज्य ध्वनी आहे. जास्वंदांच्या रंगांची ती उधळण, आकाशाला गवसणे घालू पाहणारे नारळाचे झाड, कढीपत्त्याच्या फुलांवर घोंगावणाऱ्या मधमाशा, लाल केशरी पेंडगुळाची फुलं आणि फळं जणू निसर्गाची नजर उतरवण्यासाठीच तिथे उभी असतात. जामफळाचे झाड आपल्या बागेतील एका जुन्या जिवलग मित्रासारखे असते. हिरवे लेणे आणि पांढरी फळे, भर उन्हात जिथे सावलीचा गारवा मिळतो, तिथे फांद्या फांद्यांनी बहरलेले जामाचे झाड डुलते. आईने आपुलकीने दिलेले पाणी आणि बाबांनी जडवलेली ती मशागत, ही परसबाग फक्त भाजी फुले देत नाही, तर ती जपते कष्टाची चव आणि मातीशी असलेले आपले अतूट नाते. इथे रसायनांचा डामडौल नाही, तर शेणखताचा रांगडा वास आहे. मायेने घातलेलं पाणी जेव्हा तहानलेल्या वाफ्यात मुरतं, तेव्हा त्या मातीतून जो सुगंध येतो ना, तो जगातल्या कोणत्याही अत्तरापेक्षा श्रेष्ठ असतो. इथे उगवलेली एक मिरची सुद्धा बाजारातल्या किलोभर भाज्यांपेक्षा जास्त चव देते, कारण त्यात आपलेपणा मिसळलेला असतो. लिलीची फुलं फुलली की परसबागेला एक वेगळंच सौंदर्य येतं. परसबाग म्हणजे केवळ फुलं भाज्या नव्हे, तर ती आहे आपल्या संस्कृतीची आणि मुळांची जपणूक. चला पुन्हा एकदा त्या मातीला स्पर्श करूया, पुन्हा एकदा आपल्या परसबागेत हरवून जाऊया. धन्यवाद.